समास या घटकाचा अभ्यास करत असताना समासाचे एकूण 4 प्रकारांचा आपण अभ्यास करतोय. यातल्या पहिल्या 2 प्रकारांचा अभ्यास केला. आपल्याला माहित आहे पहिले पद प्रधान असते त्याला अव्ययीभाव समास म्हणतात. दुसरे पद प्रधान असते त्याला तत्पुरुष समास म्हणतात. तर दोन्ही पदे ज्यावेळेला प्रधान असतात त्यावेळेला त्याला द्वंद्व समास असे म्हणतात. आज आपण द्वंद्व समासाचा अभ्यास करणार आहोत. आता द्वंद्व समासाचा अभ्यास करत असताना आपल्याला याची व्याख्या पाहणं गरजेचं आहे. व्याख्या काय सांगितलं बघा, फलकावरून निरीक्षण करा. ज्या समासाची दोन्ही पदे अर्थदृष्ट्या प्रधान म्हणजेच समान दर्जाचे असतात त्यास द्वंद्व समास असं म्हणतात. मुलांनो, या व्याख्येतच या समासाचा अर्थ दडलेला आहे बघा. व्याख्या काय आहे बारकाईने बघा, की ज्या समासाची दोन्ही पदे, आता आपल्याला माहिती आहे की दोन्ही पदे जिथं प्रधान असतात समान असतात त्याला द्वंद्व समास म्हणतात. पण दोन्ही पदे अर्थाच्या दृष्टीने काय असतात, प्रधान असतात आणि समान दर्जाचे असतात, अशा समासाला द्वंद्व समास असं म्हणतात. द्वंद्व म्हणजे दोन्हीही पदांना समान महत्व असतं बघा. आता यासाठी आपल्याला या व्याख्येचा अर्थ समजून घेण्यासाठी याची उदाहरणं आहेत, ही उदाहरणं पाहणं गरजेचं आहे. याचं पहिलं उदाहरण दिलेलं आहे बघा, पती पत्नी ही संसार रथाची 2 महत्वाची चाकं आहेत. आता या विधानामध्ये पती पत्नी हा सामासिक शब्द आहे बघा, तो सामासिक शब्द आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आता त्यानंतर दुसरं उदाहरण आहे, योग्य पुरावा उपलब्ध झाला की खरे खोटे कळतेच. बघा, या विधानामध्ये खरे खोटे हा सामासिक शब्द आहे. आणि तिसरं विधान आहे, स्नेह मेळाव्यात मित्रमैत्रिणींच्या गप्पा गोष्टी रंगात आल्या. मित्रमैत्रिणींच्या गप्पा गोष्टी म्हणजे गप्पा गोष्टी हा शब्द हा सामासिक शब्द आहे. आता हे तिन्ही सामासिक शब्द आपण घेतलेले आहेत. या तिन्ही सामासिक शब्दांचा ज्यावेळेला आपण विग्रह करतो त्यावेळेला आपल्याला या समासाचं खऱ्या अर्थाने समासाचा प्रकार कोणता आहे हे आपल्या लक्षात येतं. आता बघा, पहिला जो शब्द आहे तो काय आहे, पती पत्नी. आता पती पत्नीचा विग्रह कसा होतो, पती आणि पत्नी. बघा, व्याख्या काय सांगितलेली होती की दोन्ही पदे अर्थाच्या दृष्टीने प्रधान किंवा समान दर्जाचे असतात. आता पती पत्नी या शब्दात पती आणि पत्नी म्हणजे केवळ पती म्हणता येत नाही किंवा केवळ पत्नी म्हणता येत नाही, तर पती आणि पत्नी ही दोन्हीही पद काय आहेत, समान आहेत. आणि या उभयान्वयी अव्ययानं काय केलेले आहेत, जोडलेले आहेत ते बघा. पती आणि पत्नी हे दोन्ही शब्द आणि या शब्दाने जोडलेले आहेत आणि त्यापासून पती पत्नी हा शब्द तयार झाला. दोन्ही समान दर्जाची किंवा समान अर्थाच्या दृष्टिकोनातून समान महत्वाचे असणारी हे पद आहेत आणि म्हणून अशा पदांच्या समासाला द्वंद्व समास असं म्हणतात. दुसरं उदाहरण आहे खरे खोटे. आता खरे खोटेचा विग्रह केला तर खरे किंवा खोटे. आता याच्यामध्ये खरे आणि खोटे हे दोन्ही शब्दांना यामध्ये महत्व आहे आणि म्हणून खरे खोटे हा सुद्धा द्वंद्व समासाचं उदाहरण होऊ शकतो. त्याच्यानंतर गप्पा गोष्टी वगैरे अशा पद्धतीचा काय आहे याचा विग्रह आहे. म्हणजे गप्पा गोष्टी वगैरे म्हणजे गप्पा हेही महत्वाचं आहे, गोष्टी हाही शब्द महत्वाचा आहे. म्हणून दोन्हीलाही काय समान दर्जा आहे. म्हणून समान दर्जाची असणारी दोन्ही पद समान दर्जाची असतात, महत्वाची असतात किंवा ती प्रधान असतात. म्हणून अशा समासाच्या प्रकाराला काय म्हटलं जातं, द्वंद्व समास असं म्हणतात. म्हणजे दोन्ही पदांना महत्व असणारा समास आहे. आता या समासाचे प्रामुख्याने 3 प्रकार पडतात. कोणते, तर पहिला प्रकार आहे इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास आणि समाहार द्वंद्व समास. आता आपण या तिन्ही प्रकारांची सविस्तर माहिती घेऊया.